आम्हाला जनतेवर विश्वास आहे, मतदारावर विश्वास आहे आणि या विश्वासातनं आम्ही निवडणूक जिंकू असं आम्हाला वाटतं आहे। नाही, नाना पटोले साहेबांनी आता काहीतरी मला कळलं की त्यांना मी भेटलं पाहिजे किंवा पक्षाच्या कोणी भेटलं पाहिजे, तर नक्कीच मी त्यांना तो फोन करणार आहे आणि त्यांना भेटणार आहे। आम्ही मागच्या 8 दिवसापासून सांगतो आहे, विनंती करतो आहे, आजही आपल्या माध्यमातून आम्ही पत्रही पाठवले आहे। माननीय अजितदादांनाही मी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मी नाना पटोले साहेबांनी संपर्क करण्याचा प्रयत्न केला। माननीय, मला वाटतं की एकनाथराव शिंदे माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांचंही मला वाटतं त्यांचं कम्युनिकेशन झालं आहे, पण त्यांनी जर म्हटलं की ही निवडणूक बिनविरोध करा, म्हणजे आमची विनंती आहे त्यांना ही निवडणूक बिनविरोध करावी, शेवटपर्यंत विनंती राहणार, उद्या 3 वाजेपर्यंत नाही, हे उमेदवारी जाहीर होत असतं असं असं नाही आहे। अनेक वेळा असे प्रकार प्रसंग घडतात की उमेदवारी जाहीर होतं, फॉर्म भरतो, अनेक ठिकाणी आपण असं बघतो, अजूनही काही बिघडलं नाही आहे। उद्या 3 वाजेपर्यंत वेळ आहे, महाविकास आघाडीची काही अट असेल की बाबा त्यांना उमेदवार बदलून पाहिजे असेल किंवा अजून काही असेल, तर मला वाटतं की त्यांचं आम्ही म्हणणं ऐकायला तयार आहे, दादांनी जाहीर केलं आहे। त्यांचं म्हणणं आहे की टिळकांच्या घरात जर दिली असती तर आम्ही विचार केला असता बिनविरोध, अजूनही काय बिघडलाय, दादांनी सांगितलं, दादांनी आत्ताच सांगितलं आहे, त्यांनी आपली भूमिका मांडली आहे, ते भारतीय जनता पार्टीचे आमचे महत्वाचे नेते आहेत, त्यांच्या अधिपत्याखाली निवडणुका होत आहे, ते या निवडणुकी म्हणजे इथले पालकमंत्री सुद्धा आहे, तर त्यांनी जे मांडलं आहे त्याला पक्षाची सहमती आहे। नाही, केवळ एकदा पुन्हा आपण समाज आणू नका, भारतीय जनता पार्टीमध्ये ब्राह्मण ओबीसी मराठा असं काही चालत नाही। खरं तर जेव्हा जेव्हा आपण त्या समाजाला संधी असेल, संधी नेहमीच भेटतात, फक्त यावेळी मला असं वाटतं की टिळकांना उमेदवारी जे आपण त्या ठिकाणी देण्याबाबतचा महाविकास आघाडीचा प्रस्ताव असेल तर निश्चितपणे देऊ, काही उमेदवारी जर ही निवडणूक होणार नसेल तर फारच आनंद आहे। सर्वात महत्वाचं काय, निवडणूक होऊ नये, आम्ही या मताचे आहोत, 7-8 महिन्या वर्षभराकरता कशाला निवडणूक घ्यायची, म्हणून वारंवार आम्ही अंधेरीमध्ये हेच केलं ना, आम्ही या ठिकाणी अनेक वेळा दाखले दिले आहेत, त्यांना आजही माझी विनंती आहे, माननीय देवेंद्रजी एकनाथजींनी विनंती केली, दादांनी विनंती केली आहे की आजही काही बिघडलं नाही आहे, त्यांनी आज जर म्हटलं तरी निर्णय करता येईल। या सगळ्या सेलिब्रेशन मध्ये शक्ती प्रदर्शनात आणि आता अर्ज दाखल करण्यासाठी टिळक कुटुंबीय कुठे दिसत नाही, मला वाटतं की काही नाराजी नाही आहे, मी सुद्धा संध्याकाळी घरी जाणार आहे, परवा मान्य देवेंद्रजी जाऊन आले, थोडं गिरीश महाजन जाऊन आले, थोडं वाटतंच व्यक्तीला की बाबा आई गेली आहे, शेवटी एक मन आहे, हृदय आहे, वेदना होतात काही ना काही, तर खर तर आम्ही आमची जबाबदारी आहे। कल्पना दिली गेली होती आणि त्याही नंतर खूप वेळा असं असतो की मनाला काही गोष्टी लागून जातात, असं असतं कधी कधी, पण मी जाणार आहे, काय अडचण नाही, पण टिळक परिवार हा भारतीय जनता पक्षासोबत आहे, राहील आणि नेहमी राहील, त्यात काही मला वाटतं वेगळं नाहीये। काँग्रेसच्या नेत्यांनी भेट घेतली आहे, त्यांची काँग्रेसचे कार्यकर्ते, त्याचा काही उपयोग नाहीये, टिळक परिवाराला काँग्रेसने भेटून काय उपयोग आहे, त्याला काय किती काही केलं तरी काँग्रेसकर उमेदवार म्हणून त्यांना जाऊन सकाळी भेटून आलेले आहेत, आम्ही गेलो ना, शेवटी आमचा पक्ष आमचा परिवार आहे, टिळक परिवार हा आमचा परिवार आहे, मुक्ताताई आमच्या परिवाराचे सदस्य आहेत, होत्या, माननीय शैलेश आमचा सदस्य आहे, मी परवाही शैलेश आणि त्यांचे बाबा यांच्याशी मी खूप वेळ बसलो आहे, आणि त्यामुळे मला वाटतं हे कुठलीही काही केलं तरी हे या पद्धतीचं राजकारण होऊ नये। नाराजी जी व्यक्त केलेली आहे पत्र लिहून, नाना पटोलेंबरोबर काम करू शकत नाही असं ते म्हणतात, भाजपकडनं काही नवी समीकरण, काही नवीन संपर्क, त्यांना त्यांच्या पक्षात त्यांनी काय करावं याबद्दल मी काही योग्य नाही आहे, पण भारतीय जनता पक्षाचे आम्ही कार्यकर्ते आहोत, आम्ही काही संन्यासी नाही आहोत, भारतीय जनता पक्षामध्ये कुणी आलं तरी आम्ही त्यांचं स्वागत करतो, त्यांना प्रवेश देतो, त्यांचा मान सन्मान करतो, त्यांना कधी झुकवत नाही, आमची परंपरा आहे। नाही, मी ऑफर नाही देणार, त्यांनी जर पक्षाप्रवेश त्यांनी जर म्हटलं की उद्या आमच्या पक्ष यायचंच आहे तर आम्ही कसं नाही म्हणणार, पण ऑफर नाही देणार कुणाला की या आमच्याकडे जागा खाली आहे, आम्ही त्यांचा सन्मान करतो आहे, आम्ही त्यांचा मान करू, ते जर आमच्याकडे आले तर आमचे नेते असतील, तो प्रश्न नाहीये, पण आमच्याकडनं आम्ही सन्मान मिळत नाही तो भाजपमध्ये आल्यानंतर नेहमीच मिळतो भाजपमध्ये, आता जेवढं भाजपमध्ये 2014 पासून ज्या ज्या नेतृत्वाचे प्रवेश झाले, माननीय देवेंद्रजींनी
राज्याचे प्रमुख म्हणून चंद्रकांत दादांनी राज्याचे नेते म्हणून नेहमीच त्यांनी 14 पासून बघा जेवढे जेवढे नेते भाजपमध्ये आले दादा अध्यक्ष होते 3 वर्ष 3.5 वर्ष देवेंद्रजी आमचे नेते आहेत त्यांनी सन्मानित केला आहे जे जे नेते आले त्यांचा सन्मान दादा आणि देवेंद्रजींनी केला पुढे मी आणि देवेंद्रजी सन्मान करू काँग्रेस साहेब जितेंद्र आव्हाडांचं जे वक्तव्य आहे आणि त्यानंतर भाजप प्रचंड आक्रमक होताना दिसतं ठिकठिकाणी आंदोलनं सुद्धा केली जात आहेत काय नेमकी तुमचं नाही मोगलाचा इतिहास समोर करून तुम्ही छत्रपती शिवरायाच्या इतिहासाला मान्यता देताय म्हणजे मोगलाचा इतिहास आहे म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आहे हे तर या महाराष्ट्राला न सोडणार आहे आणि त्यामुळे लोकांच्या भावना तीव्र आहेत जनमत तीव्र आहे असे वक्तव्य करू नये कुणी मागेही त्यांनी असंच वक्तव्य केलं आहे आणि अनेक वेळा जितेंद्र आव्हाड जसे बोलतात त्यांना माझी विनंती आहे की महाराष्ट्र भडकेल किंवा महाराष्ट्रात भावना दुखावेल असे कोणते वक्तव्य करू नये.